धन्यवाद प्रभुजी. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवत गीता माताजी मला होस्ट बनवा. हा बनवते. हा माताजी. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद् भगवत गीता अथ दशमोऽध्यायः. 10व्या अध्यायातले जे काही श्लोक आहेत ते मी म्हणतेय. महत्वाचे श्लोक जे 108 श्लोकांपैकी आहेत त्याच्यापैकी श्लोक नंबर 8. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमन्विताः मच्चित्ता मद्गतप्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. तेषामेवानुकम्पार्थम् अहं ज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम्. श्लोक क्रमांक मी म्हटलं ते 8, 9, 10, 11 ही चतुश्लोकी गीता आहे. श्लोक क्रमांक 41. यद्यद्विभूतिमत्सत्त्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम्. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विभूतियोगो नाम दशमोऽध्यायः. हरये नमः. श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा. श्री कृष्णार्पणमस्तु. सर्वांचं खूप स्वागत आहे या अध्यायामध्ये. 10व्या अध्यायामध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण वंदन करूया. श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे या मंडळाचे अध्यक्ष, या मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांना सादर प्रणाम करते. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, ज्यांचा उपक्रमामध्ये खूप मोठा वाटा आहे आणि त्या सर्वांचे परिश्रम आहेत, त्या सर्व टीमला माझा सादर प्रणाम करते. आणि या भगवंतांचं नमन करून आपण या 10व्या अध्यायाला आज सुरुवात करतो आहोत. मला फक्त 1 मिनिट द्या हा जरा. हरे कृष्ण. येस, आपण सुरू करतोय 10वा अध्याय. कालच्या अध्यायामधलं थोडस उजळणी घेताना मग मला सांगा हो, की कृष्णाला काय काय आपण अर्पण करू शकतो? काय अर्पण करू शकतो? कृष्णाला पूजणं इतकं कठीण आहे का हो? किती जसं मी तुम्हाला सांगितलं, भावा जनार्दन, किती आपण म्हणतो ना, की कुठल्या भावाने, म्हणजे विदुराच्या पत्नीने, भावग्रही जनार्दन, ज्या भावनेने तिने भगवंतांची पूजा केली आणि भगवंतांना जे काही अर्पण केलं ते भगवंतांना प्रिय होतं. आणि तसंच भगवंत सांगतायत, मी कशाचा स्वीकार करू शकतो. मग तो श्लोक मी तुम्हाला म्हटलेला खूप सुंदर श्लोक आहे तो. आपण बघितला तो. एक 9.34 होता आणि 9.29, ज्याच्यामध्ये बघा भगवंतांनी सांगितलंय काय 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 भगवंतांना प्रिय असतं. बरोबर, पत्रम. अजून काय असू शकतं? पत्रम पुष्पम. 26वा श्लोक. येस, पत्रम पुष्पम फलम आणि पाणी. अगदी बरोबर. तोयम. अगदी बरोबर. भूमिका माताजी, लीना माताजी, धन्यवाद. खूप छान. हाच संवाद थोडा साधा आणि थोडासा प्रयत्न करा, म्हणजे कुठेतरी आपण लिंक आहोत. कुठेतरी आपण लीना माताजी सगळ्यांना म्यूट कराल का? मला वाटतं म्यूट झालेले नाहीये. येस माताजी. हा.
पूजा माताजी, अनम्यूट युअर सेल्फ. नाही, मी अनम्यूटच आहे माताजी. मला वाटतं तुम्ही म्यूट नाही. एक मिनिट. हा, आता बघा. आता सगळे म्यूट झाले. तुम्ही पण म्यूट झाला. ठीक आहे. आता तुम्ही अनम्यूट करा तुम्हाला. हा ठीक आहे, येस, केलं येस. अनम्यूट. ओके, ठीक आहे. ओके. सो असे हे पत्रम पुष्पम फलम तोयम. बघा की भगवंताला हे प्रिय आहे की जो एक पान, एक फूल, एक भगवंताला कुठल्याही प्रकारचं, मग तुळस भगवंताला खूप प्रिय आहे हो. एक तुळशीचं पान, एक फळ, एक फूल आणि एक अगदी चमचाभर पाणी आपण भगवंताला जे काही अर्पण करून, मग अगदी गरीबातला गरीब व्यक्ती सुद्धा भगवंतांची पूजा अर्चना करू शकते. भगवंत जे काही देत आहे त्याच्यामध्ये भावना महत्वाची आहे. भक्ती आणि प्रेम ही भावना महत्वाची आहे. आणि त्या भक्तीने आणि प्रेमाने जेव्हा भगवंताला अर्पण कराल ते भगवंत सगळं स्वीकारतात. मग तिथे कुठेही पार्शलिटी नाहीये भगवंतांची, जे काल आपण बघितलं. मग ती एखादी स्त्री असो, ती एखाद्या क्षुद्र व्यक्ती असो, ती कुठल्याही प्रकारची व्यक्ती असो, तो कुठल्याही प्रकारची भगवंतांकडे भेदाभेद नाहीये. भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. आणि मग म्हणूनच कुठेतरी भक्तांच्या रक्षणासाठी या भक्त खूप प्रिय आहेत भगवंतांना. भक्त खूप विशेष आहेत भगवंतांसाठी. आणि म्हणून आपण जे बघितलं की LIC मध्ये जी टर्म वापरली जाते, योगक्षेमम वहाम्यम, जे तुमच्याकडे आहे त्याचं भगवंत रक्षण करणार आहेत. जे तुम्हाला, जे काही त्रुटी आहेत, जे काही तुम्हाला कमी पडते, पण ते योग्य प्रमाणामध्ये योग्य आहे ते निश्चितच तुम्हाला मिळणार आहे. आणि भगवंत निश्चितच काळजी घेणार आहेत तुमची आणि तुमच्यामधल्या भक्तीची. कारण ही भक्ती, ही भावना महत्वाची हो. आणि हा भक्त म्हणून भगवंतांना विशेष प्रिय आहे. म्हणून भगवंत म्हणतात की प्रिय सखा, जे सुदाम्याचं उदाहरण दिलंय. भगवंतांचा प्रिय सखा ज्याने भगवंतांना सतत स्मरलं आहे. भगवंतांनी सुद्धा त्याचा कधी भगवंतांना विसर पडला नाहीये. आणि म्हणूनच थोडेसे पोहे जरी दिले तरी ते सुदाम्याचे पोहे आपल्याला माहिती आहेत की थोडंसं भगवंतांना जो काही अर्पण केलेला प्रसाद, जो काही दिला होता, त्याच्यामध्ये भगवंत तृप्त झालेले आहेत. आणि भगवंतांनी न मागता सुदाम्याला जे काही हवं ते सगळं दिलेलं आहे. असे हे दिव्य भगवंत यांचं दिव्य स्वरूप ज्यांनी जाणलेलं आहे, तोच कुठेतरी योगित्व प्राप्त करतो आणि तोच कुठेतरी भगवंतांना खूप प्रिय असतो. आणि याच्याच पुढे आपण आज जाऊन बघतोय की भगवंत आपल्या विभूती प्रत्यक्ष सांगतायत. मग याच्यामध्ये जसं मी म्हटलं की या चतुश्लोकी गीतेचा, की भगवंतांनी स्वमुखातून परमेश्वराने सांगितलं की कुठे तुम्ही मला बघू शकता, कुठे शोधू शकता. त्या सर्व विभूती मी निश्चित तुम्हाला वाचून दाखवणार आहे. एका चार्ट वाईज आहेत आपल्याकडे, पण मी निश्चितच त्याचं तात्पर्य सकट तुम्हाला अगदी खूप सुंदर पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे निश्चितच. आणि अशा या विभूती अर्जुन विचारतोय भगवंतांना, कारण कुठेतरी भगवंतांना अर्जुनाने सर्वोच्च म्हणून स्वीकारलेलं आहे. भगवंत सांगत चाललेले आहेत, उपदेश देत आहेत, पण कुठेतरी अर्जुन कन्व्हिन्स होतोय का? कुठेतरी अर्जुनाला आत्मसात केलं जातंय का ते? आणि त्याचाच प्रचिती आपल्याला येते आजच्या अध्यायामध्ये. कुठेतरी 10व्या अध्यायामध्येच भगवद्गीता संपलीही असती हो. पण अर्जुनाचे प्रश्न संपलेले नाहीयेत. अर्जुनाने भगवंतांना स्वीकारलेलं आहे. त्यांचं सर्वोच्च पद स्वीकारलंय आणि म्हणूनच तो भगवंतांच्या विभूती दाखवण्याची विनंती करतोय भगवंतांना, की कुठे मी तुम्हाला भेटू शकेन? आणि म्हणूनच भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या विभूतींचं वर्णन करतायत आणि त्या विभूतींद्वारे आणि या चतुश्लोकी गीतेद्वारे आपल्याला भगवंतांना जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण माताजी. सिंधू माताजी आज दिसत नाहीत. वाचणार लीना माताजी? हा येस माताजी. येस. हरे कृष्ण. एक मिनिट, हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत अर्जुनाला की तू ऐक, तत् शृणू. बघा 7व्या अध्यायापासून आपण बघतोय. मग हे श्रवण करणं, या श्रवणाला बघा किती महत्व आहे, की तू ऐक, पुन्हा ऐक. 7व्या अध्यायात म्हटलंय, 9व्या अध्यायात म्हटलंय, आता 10व्या अध्यायात तत् शृणू, की तू मी जे सांगतो आहे ते माझं म्हणणं ऐकून घे. आणि हा उपदेश जे भगवंतांनी कालही सांगितलं की तुला गुह्य ज्ञान दिलंय, गुह्यतम ज्ञान दिलंय, गुह्य ज्ञान की तू शरीर नाही आत्मा आहेस, तू परमात्म्याचा अंश आहेस. आणि त्याच्या पलीकडे जाऊनही भगवंतांनी सांगितलंय की तू माझा मत्सर करत नाहीस.
आणि म्हणूनच हे ज्ञान तू जाणून घे. या मत्सराची जी मत्सरी वृत्ती आपण बघितली, या मत्सरी वृत्तीला कुठेतरी मुळापासून उपटून टाकलं पाहिजे आणि म्हणूनच कुणाचा मत्सर करणं हे भगवंतांनी सांगितलं, की कशा प्रकारे वाईट आहे, जे आपण आधीच्याही उदाहरणांमध्ये बघितलंय आणि म्हणूनच तू माझा प्रिय भक्त आहेस, तू माझा प्रिय सखा आहेस आणि तू माझा द्वेष करत नाहीस. म्हणून मी हे तुला राजगुह्य असं ज्ञान देतोय आणि म्हणूनच तू हे ऐक. या ऐक हे श्रवणम जसं मी म्हणतेय बघा, की भक्ती ही श्रवणामध्ये मग तुम्ही आपण म्हणतोय, की आपण या जगामध्ये आलेलो आहे. आपल्याला पुढे काय आहे हे सुद्धा अजून माहिती नाहीये. कुठे जाणार आहोत याचे कितीतरी प्रश्न मनामध्ये पडतात. आणि म्हणूनच हे प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायला आपण कोणाकडे जातो? तर जसं अर्जुनाने श्रीकृष्णाला आपलं गुरु मानलेलं आहे, तसं मी जे म्हटलं, की साधू, गुरु, शास्त्र याला कुठेतरी पडताळून बघितलं पाहिजे आणि म्हणूनच त्या उत्तम गुरुची जे मी मधीच म्हटलं, की ज्या गुरुमध्ये मग ते अधिकारी कसे असतात, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि एक उत्तम अधिकारी, जो भक्तीमध्ये पूर्णपणे लीन झालेला आहे, असा उत्तम अधिकारी हा बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर हा उत्तम आध्यात्मिक गुरु होऊ शकतो. आणि म्हणूनच त्याला उत्तमाधिकारी कारण त्यांनी कुठेतरी त्या भक्तीमध्ये तो शेवटचा टप्पा गाठलेला आहे. ती समाधी अवस्था गाठलेली आहे आणि कशा प्रकारे तो एखाद्या पडणाऱ्या जीवाला म्हणजे कुठेतरी अधःपतन होतंय, कुठेतरी ज्या जीवांना कुठेतरी सैरभैर झालेले आहेत, भरकटलेले जीव आहेत, त्यांना कुठेतरी मार्गावर आणण्याची क्षमता आहे त्याच्यामध्ये. असा हा उत्तम अधिकारी जे मी तुम्हाला म्हटलं, की रूप गोस्वामींच्या या नेक्टर ऑफ डिव्होशनमध्ये, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शनमध्ये सॉरी तुम्हाला या एका वर्समध्ये ते टेक्स्टच आहेत सगळे. ते श्लोक आहेत. त्या श्लोकामध्ये एका पर्टिक्युलर श्लोकामध्ये त्यांनी हे वर्णन केलेलं आहे, की हे कनिष्ठ, मध्य आणि उत्तम अधिकारी मग कशा प्रकारे ते आपल्या आध्यात्मिक प्रवासामध्ये उन्नती साधतात आणि कशा प्रकारे हे टप्पे गाठतात. आणि म्हणूनच एका उत्तम गुरुची अवस्था का असते? आपण आधीच्या पहिल्या दुसऱ्या अध्यायापासून बघितलं, की अर्जुन शरण आलेला आहे भगवंतांना. कुठेतरी ते मैत्रीचं आणि कुठेतरी त्या कुठेतरी प्रिय भक्ताचं तर नातं आहेच ते, पण त्याच्या पलीकडे भगवंतांना गुरु म्हणून मानलेलं आहे अर्जुनाने आणि म्हणून हे गुरु शिष्याचं नातं फुलतंय, जिथे प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाला उपदेश करतायत. प्रत्येक अध्यायातून, प्रत्येक या योगाच्या माध्यमातून भगवंत ज्ञान प्रदान करतात. आणि प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत 9व्या अध्यायात आपल्याला राजगुह्य ज्ञान मिळालंय. तसंच आता परमेश्वर प्रत्यक्ष स्वतःच्या विभूतींचं ज्ञान देतायत, की तू जेव्हा अर्जुनाने ओळखलंय, सर्वोच्च समजलंय, की तेव्हा अर्जुन विचारतोय, की मला आता तुम्हाला जाणून घ्यायचंय अजून आणि मी कुठे तुम्हाला बघू शकतो आणि मी कशाची प्रार्थना करू आणि कशा प्रकारे तुमचं स्मरण करू, कुठल्या रूपामध्ये तुम्हाला स्मरू, मग त्या सूचक अभिव्यक्ती भगवंत सांगणार आहेत. नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून भगवंत म्हणतायत, की या आदी देवतांचं जे आपण उद्याच्या विश्वरूप दर्शनामध्ये पण बघणार आहोत, की या देवी देवतांचं आणि महर्षींचं मूळ, या ऋषींचं मूळ सुद्धा मी आहे, ज्यांच्या इच्छेतून या ब्रह्मांडामध्ये त्यांची निर्मिती झालेली आहे. आणि अशा या ब्रह्मांडामध्ये, अशा या सृष्टीमध्ये, की जिथे यांची निर्मिती करायला सुद्धा मूळ मीच आहे. त्यांनी सुद्धा मला जाणण्याचा प्रयत्न केलाय, पण कुठेतरी ते अयशस्वी झालेले आहेत. देवी देवतांनी सुद्धा भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलाय. ते कुठेतरी पुढच्या टप्प्यावर आणि म्हणूनच कालच्या अध्यायात भगवंत म्हणाले, की जे देवी देवतांची पूजा करतात, मग ही दृढ श्रद्धा मनामध्ये येण्यासाठी कुठेतरी ते यज्ञ भगवंताला अर्पण केले गेले पाहिजेत. आणि म्हणूनच विष्णूचं जे महत्व सांगितलंय, महाविष्णूचं तत्व, या महाविष्णूचं तत्व आणि जे क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भो जो मी गोलोकाचा तुम्हाला चार्ट दाखवलाय, तो तुम्ही निश्चित पहा आणि त्याचं मला रेफरन्स काल माहिती नाही मी दिलीये, पण आमच्या ऍक्च्युली या ग्रुपच्या ह्याच्यामध्ये जे फॉरवर्ड्स आहेत, त्याच्यामध्ये ती माहिती नव्हती, तर मी प्रत्यक्ष ती माहिती आज काढतेय आणि तुम्हाला ती सुद्धा त्याच्याबरोबर काढते.
आणि म्हणूनच या गोलोक जे काल माताजींनी विचारलं, की म्हणून मी तो रेफरन्स टाकलाय, की पुण्य क्षीण होतं. पुण्य क्षीण होतं म्हणजे काय, की या स्वर्ग लोकामध्ये पुण्याने माणूस जातो, परंतु कुठेतरी माणसाचं ते कर्म, जेवढ्या कर्मापर्यंत त्यांनी ते पुण्य मिळवलेलं असतं, तिथपर्यंत त्याला ते स्वर्ग सुख उपभोगता येतं. इंद्रियांचा उपभोग घेता येतो. अगदी खूप सुख मिळतं तिकडे. परंतु ते सुख उपभोगल्यानंतर पुन्हा त्याला या भौतिक जगामध्ये प्रवेश घ्यायला लागतो. कारण जितकी क्षमता आहे, जितकं त्याचं म्हणतो ना, जितकं पुण्य कर्म आहे, तितकं त्याला आपण त्याचं माप भरलं, की मग पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये प्रवेश घ्यायला लागतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणाले, "जो माझी पूजा करतो, जो भगवंताला जाणतोय, या परमतत्वाला जाणतोय, तो भगवत धामाला, तो वैकुंठाला निश्चित जाऊ शकतो, जो परत या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही." आणि म्हणून हे देवी देवता बघा, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा, हे देवकी माता दिसतीये चित्रामध्ये. आणि हे देवी देवता, प्रत्यक्ष ब्रह्मा, प्रत्यक्ष शिव, हे सर्वजण दर्शन घ्यायला आतुर आहेत. भगवंतांचं हे दुर्मिळ रूप बघायला आसुसलेले आहेत. कारण भगवंत हे अजन्मा आहेत. भगवंत हे प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहे. कुठेतरी ते वासुदेवाच्या मनात प्रकट झाले, मग त्याच्या हृदयामध्ये प्रकट झाले आणि मग ते देवकी मातेच्या हृदयात प्रकट होऊन तिच्या गर्भामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मग ते इतकं सुंदर ते बाल्य रूप दाखवलं, की इतकं सुंदर ते मनमोहक असं श्याम सुंदर पण गोड असं जे बाल्य रूप आहे भगवंतांचं. आणि मग वासुदेव आणि देवकीनी प्रार्थना केलेली आहे, की आमच्या पोटी तुम्ही जन्म घ्या. अशा या भगवंतांचा जन्म हा प्रकट, म्हणजे कुठेतरी ती प्रकट भावना कधी झाली, की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कुठेतरी त्या कंसाची जी दृष्ट भावना होती, ज्या भावनेने तो देवकी मातेला मारायला उठला, त्या भावनेच्या जवळच तेव्हाच ती आजन्म तिथेच कुठेतरी प्रकट झालेली आहे ती भावना. तिथेच कुठेतरी भगवंत प्रकट झालेले आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी जन्म घेतलेला आहे देवकी मातेच्या पोटी. अशा या अजन्म, अद्वितीय अशा या भगवंताला ज्यांनी जाणलेलं आहे, जे प्रत्येक युगामध्ये, जे आपण 4थ्या अध्यायामध्ये जे इतिहास बघितला, की जे विवस्वानांना सांगितली गेली, मनूला सांगितली गेली आणि इक्ष्वाकूला सांगितली गेली, ती गीता कुठेतरी खंडित झाली होती. परंतु समकालीन कसे अर्जुनाबरोबर कसे, याचं उत्तर भगवंतांनी दिलेलं आहे, की कुठेतरी तू मनुष्य हा आध्यात्मिक वृत्तीपासून कसा वेगळा आहे आणि कशा प्रकारे तू या भौतिक याच्यामध्ये अडकलेला आहेस, आणि म्हणून तू मला जाणू शकत नाहीस, तुला समजणार नाही, पण मला माहितीये तू केव्हा होतास तिथे. आणि म्हणूनच ते जाणण्याचं, परमतत्व जाणण्यासाठी तो अध्यात्म, भगवंतांचा मूळ स्वभाव, कुठेतरी त्या परमात्म्याचा मूळ स्वभाव जो आपल्या आत्म्यामध्ये सुद्धा आहे. आणि म्हणूनच या भौतिक प्रकृतीमध्ये राहायचं आहे, का त्या आध्यात्मिक प्रकृतीला जवळ करायचं आणि त्या आध्यात्मिक ज्या पराशक्ती आहे भगवंतांची, ज्याच्यामध्ये या जीवांची उत्पत्ती झालेली आहे, त्याच मार्गावरती पुढे जायचंय का भौतिक बंधनांमध्येच कुठेतरी अडकून राहायचंय, हे आपल्याला जाणायचंय. हे आपल्या हातामध्ये सगळं आहे. भगवंत हे यापासून अप्रभावित आहेत. सगळी निर्मिती केलेली आहे. परंतु भौतिक प्रगतीशी भगवंत म्हणतात, माझा काही संबंध नाही. मी निर्माण केलेला आहे. माझा अध्यात्माशी संबंध आहे. मूळ तुझा स्वभाव हा अध्यात्म आहे आणि त्याच्याशी भगवंत निगडीत आहेत. त्या सेवेशी भगवंत निगडीत आहेत. पण तुमच्या भौतिक या बंधनांमध्ये भगवंत नाही. ते सगळं तुमच्या स्वतःनी तुम्ही मायेमध्ये या अडकवून घेताय स्वतःला. आणि म्हणूनच कुठेतरी कशा प्रकारे स्वतःची उन्नती साधायची, हे तुम्ही स्वतःला पडताळून बघायचंय. आणि बॉल इज इन युअर कोर्ट. तुम्हाला काय करायचंय, तुमची इच्छा काय आहे, तुम्ही ठरवायचं आहे. भगवंत याच्याशी तुम्हाला कुठला भगवंत उपदेश द्यायला आहेत. आणि म्हणूनच ही भगवद्गीता इथे या पृथ्वी तलावर आलेली आहे, की या भगवद्गीतेच्या मार्फत आपल्याला हा उपदेश मिळतोय. अर्जुन असं म्हणजेच आहे, पण कुठेतरी ते फक्त प्रयोजन आपल्यासाठी आहे. तो उपदेश आपल्यापर्यंत पोहोचावा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सप्तर्षिगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात, आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जसं मी म्हटलं, की या महाविष्णूचं तत्व आहे आणि कशा प्रकारे सप्तर्षी आहेत, कुमारगण आहेत, हे सर्व भगवंतांची निर्मिती आहे. मनूपासून कशाप्रकारे हे प्रजनन झालेलं आहे आणि कशाप्रकारे ही उत्पत्ती झालेली आहे. परंतु ह्या उत्पत्तीला कारणीभूत हे पिता आहेत, भगवंत आहेत. हे बीज हे पित्यापासून आहे आणि म्हणून हे सर्व जीव, सर्व जीवांच्या हृदयामध्ये परमात्म्यांचं निवासस्थान आहे. आणि म्हणून आपण जे अध्यात्म, आपण जो ब्रह्म जाणलं, की हा ब्रह्म म्हणजे हा जीव आहे, ज्याच्यामध्ये हा परब्रह्माची निर्मिती आहे आणि ज्याच्यामध्ये हा परमात्मा स्थित आहे. ते जाणायचंय पण त्या आत्म्याला, ते आत्म्याला समजून घ्यायचंय कुठेतरी आणि ते ज्यांनी जाणलंय, मग नारद मुनींचं इथे, की जे अकर्मी आहेत, की ज्यांनी कुठेतरी जाणण्याचा, त्या परम तत्वाला कुठेतरी जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी कुठेतरी स्वतःला त्या अकर्माकडे मार्गस्थ केलेलं आहे. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याला या भगवंतांची, की ज्यांच्यापासून ही उत्पत्ती झालीये, जसं आपण गेल्या 2-3 अध्यायामध्ये सलग बघतोय, की ज्यांच्यापासून उत्पत्ती आणि प्रलय, ज्याचं कारण, कारणाचं परम कारण हे भगवंत आहेत, हे जो जाणण्याचा प्रयत्न करतोय, त्या तत्वाला जो जाणण्याचा प्रयत्न करतो आहे, तो स्वतःची खात्री पटवून घेऊ शकतो आणि त्यालाच या ऐश्वर्याची, आणि भगवंतांचं कोणावर सक्ती नाहीये हो. जे तुम्ही भगवंतांना जाणताय, ज्या स्वरूपामध्ये भगवंतांना स्वीकारता आहेत, ते भगवंतांनी तुम्हाला स्वीकारलेलं आहे. मग ते नामस्मरण करून आपलं सामर्थ्य कसं वाढवायचंय आणि ह्या आध्यात्मिक स्वभावाला कशा प्रकारे रुजू करायचंय, कशा प्रकारे त्याला उन्नत करायचंय, हे तुमच्या हातात आहे. आणि म्हणून ज्याला माझ्या या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची, मग ज्याला या योग शक्तीची आणि ज्याला या ऐश्वर्याची, की ही निर्मिती आणि हा प्रलय आणि हे सर्व कारण भगवंत आहेत, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होऊ शकतो. कारण कुठेतरी मग मनात शंका उरत नाही. आणि हे जाणण्यासाठी कुठेतरी शास्त्रांचा अभ्यास जरुरी आहे हो. कुठेतरी त्या वेदांना जाणलं पाहिजे. जसे सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद, या वेदांचा जो अभ्यास केला जातो, त्या सगळ्या वेदांमध्ये भगवंत आहेत आणि त्यांना जाणणं हे त्या वेदांमार्फत शक्य आहे. आणि म्हणूनच कुठेतरी मग ह्या ऐश्वर्याची खात्री पटते. आणि मग तिथे कुठेतरी संशयाला जागा उरत नाही. बघा हे सुंदर असं दृश्य, जिथे प्रत्यक्ष भगवंत आणि बलराम हे मथुरेमध्ये आलेले आहेत. बघा मथुरावासी जे जे वृंदावनातून मथुरेमध्ये आलेले आहेत, सगळ्यांना दर्शन द्यायला आणि सगळ्यांची भेट घ्यायला, त्या भगवंतांना बघण्यासाठी बघा किती गर्दी लोटलेली आहे. कसे मुलं हार घेऊन चाललेले आहेत आणि अगदी कोणी टोकावरून, कोणी खिडकीतून, कोणी इकडून-तिकडून सगळीकडून भगवंतांना बघण्याचा प्रयत्न करतंय. सगळी कामं सोडून त्या भक्तीमध्ये, त्या जसे वृंदावनवासियांनी अगदी नितांत प्रेम केलं भगवंतांवर, तशाच या भगवंतांचं प्रेम या मथुरावासी बघा, की आपलं काम सोडून कधी एखादी वयस्कर व्यक्ती सुद्धा असो, कोणी असो, भगवंतांना भक्तीमध्ये आणि त्यांना दर्शन घेण्यासाठी आसुसलेले आहेत. आणि मग असे हे भगवंत प्रत्येकाला कुठूनही दिसतात, जे सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत हो. मग त्यांना बघण्यासाठी कितीही अमाप गर्दी होऊ दे, परंतु त्या भगवंतांचं सूर्याप्रमाणे सगळ्यांना दर्शन होणार आहे. आणि सगळ्यांना, कारण कुठेतरी ती भक्ती मनामध्ये आहे आणि कुठेतरी त्या भक्तीमध्ये प्रत्येक जण स्वतःला विसरून जातोय आणि भगवंतांचं ध्यान आणि भगवंतांवर पूर्णपणे विश्वास आहे. कुठेतरी दृढता आहे, कुठेतरी जाणलेलं आहे भगवंतांना. जसं आपण वृंदावनवासियांचं बघितलं, की इतकं अमाप प्रेम भगवंतांवर केलेलं आहे, इतका दाट विश्वास, इतकं प्रेम त्यांच्यावरती केलंय. ज्या गोवर्धनवासियांना, ज्या वृंदावनवासियांना भगवंतांनी सुद्धा त्या गोवर्धन पर्वताखाली त्यांचं संकटातनं त्यांना दूर केलेलं आहे. अशी ही भक्ती, असं हे प्रेम, हेच आपण आज या अध्यायामध्ये पुरेपूर जाणून घेणार आहोत. ज्या भक्तीच्या टप्प्यावर आहोत आपण आणि या भक्ती मार्गावरच आपण हे जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिथे या 8व्या श्लोकापासून भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या विभूतींचं वर्णन करणार आहेत आणि स्वतःच्या ऐश्वर्यांचं वर्णन करणार आहेत.
आणि कशा प्रकारे भक्तीमध्ये संलग्न होता येतं आणि कशा प्रकारे हा संबंध दृढ करता येतो आणि भगवंतांच्या या भक्तीचं प्रयोजन, भक्तीचं ध्येय काय आहे मग शेवटी, की या भगवंतांना जाणायचंय आणि या ज्ञानातून जाणायचंय. जे ज्ञान भगवंत देतायत त्या ज्ञानाचं ध्येय या परमात्म्याला जाणणं आहे. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमन्वितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता, की आता या श्लोकापासून भगवंतांनी आधीही सांगितलंय कितीतरी श्लोकांमध्ये आपल्याला हा उल्लेख झालेला आहे. परंतु या प्राकृत म्हणजे या भौतिक आणि आध्यात्मिक जगताचा मी उत्पत्ती करता आहे. जसं या ग्रहांचं आपण सांगितलं, की हे एक क्षीरोदकशाही विष्णू या प्रत्येक ग्रहावरती आहेत आणि म्हणून हे ग्रह या अवकाशामध्ये फिरतायत. एवढा उच्च ग्रह या अवकाशामध्ये कुठल्या शक्तीने, कुणाच्या आपण म्हणतो की कृपेने आणि भगवंतांच्या कृपेने, की त्यांच्यामध्ये ते वास्तव्य आहे आणि तेच त्याचे उत्पत्ती करता आहेत आणि म्हणूनच सर्व काही माझ्यापासून उद्भवते. हे जो बुद्धिमान व्यक्ती जाणण्याचा प्रयत्न करतो, तेच भगवंतांच्या भक्तीमध्ये जाऊ शकतात. मग ती भक्ती फक्त त्या टप्प्यावर कुठेतरी मग आपल्याला हे जाणायचंय, की कुठेतरी भगवंतांशी जो संबंध आहे आणि या 4 श्लोकातून आपण तेच जाणणार आहोत. संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याचा उल्लेख मी आधीही केला होता, की हे संबंध काय आहे मग? मग हा संबंध भगवंतांशी भक्तीचा संबंध आहे. मग अभ्युदय काय आहे? अभ्युदय तर भगवंतांच्या भक्तीमध्ये केलेले क्रियाकलाप. मग कुठल्या मार्गाने आपण भगवंतांच्या भक्तीमध्ये जाऊ शकतो आणि मग त्याचं प्रयोजन काय आहे? त्याचं ध्येय एकच आहे. त्या ज्ञानाचं ध्येय जे प्रयोजन जे भगवंताला जाणणं, या परमात्म्याला जाणणं. आणि म्हणून मग प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे याच्यावरती, की मग मग ते संबंध, प्रयोजन आणि संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग एक मुलगा-मुलगी स्वतःला एकमेकांच्या जवळ आणतात, एकमेकांमध्ये संबंध निर्माण करतात, एकमेकांविषयी वाटणाऱ्या ज्या भावना असतात, त्याने कुठेतरी ते अभ्युदय अभ्युदय म्हणजे स्वतःला त्या क्रियाकलापांमध्ये की कुठेतरी प्रेम भावना जोपासली जाते आणि मग त्याच्यातून, त्या संबंधातून लग्न केलं जातं. आणि मग ज्या लग्नातून, जे लग्न संस्थेतून गेल्यानंतर त्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या जातात. कुठेतरी त्या लग्नाशी निगडीत आणि म्हणून दोघांनी एकमेकांना दिलेल्या आणाभाका आणि ज्या जबाबदाऱ्या, त्या जबाबदाऱ्या म्हणजे हा प्रयोजन, हे अभ्युदय आहे. संबंधातून हा अभ्युदय झालाय आणि या अभ्युदयाचं प्रयोजन काय आहे? तर आपण एक चांगला संसार करून आपण कृष्ण भावना भावित अशा संततींना जन्म द्यायचा आहे. कुठेतरी या सद्भावनेने कुठेतरी या सन्मार्गावर जाणाऱ्या संततींना जन्म द्यायचा आहे. हे कुठेतरी म्हणजे ती स्त्री, ते तो पुरुष या त्या भावनेमध्ये असतो आणि ती भावना दृढ करायची आहे आणि त्या भावनेचा संबंधाचं प्रयोजन काय आहे? तर मग दोघांचा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन म्हणजे ही एका संततीची निर्मिती आणि मग आपला संसार सुकर रीतीने आणि कृष्ण भावना भावित करायचा आहे. असं हे उदाहरण प्रभुपाद देत आहेत. तसा संबंध आपण कृष्णाशी करतोय हो. कृष्णाशी जोडला जातंय आणि म्हणूनच कुठेतरी मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण माता. हरे कृष्णा. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, या शुद्ध भक्तांचे विचार बघा, की मग ही कुठेतरी प्रेम कसं निर्माण होणार आहे? कुठेतरी जेव्हा प्रेम, माया आपण म्हणतो, की आई मुलावर प्रेम करते. आईचं मुलावरती अगदी जीवापाड प्रेम असतं. मग हे प्रेम या क्रियाकलापातून आणि मग त्या त्या प्रेमामध्ये कुठेतरी त्या आई त्या मुलाच्या सगळ्या गरजा भागवत असते. कुठेतरी आई त्या मुलाची सगळी सेवा म्हणजे जे काही असतं, ते त्याला हवं, नको ते सगळं बघत असते. त्याच्यातनं ते प्रेम दृढ होत असतं. कुठेतरी ती भावना महत्वाची आहे. मग त्याच्यात स्वार्थ नसतो कारण ती आई आहे. त्या आईचं मुलावर असणारं हे निर्व्याज प्रेम असतं हो.
आणि तसाच हा प्रेमसंबंध फुलतोय. आणि मग हा प्रेमसंबंध कशाप्रकारे, तो मग त्या भक्तीमध्ये, त्या सेवेमध्ये त्या भक्तांनी स्वतःला अगदी समर्पित केलं पाहिजे. आणि इतकं समर्पित केलं पाहिजे, की एकमेकांचे क्रिया, भजन क्रिया बघा, की मग एकमेकांच्या बोलण्यातून मग मला सांगा, की आपण जे या मटेरियल, या भौतिक जगामध्ये जे करतोय, की सकाळी उठल्यानंतर तुम्ही जर त्या टीव्हीच्या बातम्या लावल्या, तो जर न्यूजपेपर हातामध्ये आला, तर मला सांगा हो तुमचा दिवस कसा जाईल? मला खरंच चॅटमध्ये उत्तर द्या मनापासून, की तुम्ही जर तो न्यूजपेपर हातात घेतला, तर तुम्हाला काय वाटेल हो तो वाचल्यानंतर? मला मनापासून सांगा, काय जे चॅटमध्ये उत्तर द्याल, की तुम्ही आज सकाळी उठलात आणि तो वर्तमानपत्र हातात आल्यावर त्यातल्या बातम्या वाचून तुम्ही खूप आनंदी होता का हो? तुम्हाला काय वाटतं? मनापासून सांगा, जे आहे ते सांगा. कोणी वाचतं का सध्या? मी तर वर्तमानपत्र वाचणं केव्हाच सोडून दिली. काळजी, दुःख वाटतं. अगदी बरोबर. का वाटतं? कारण काय असतं हो त्या वर्तमानपत्रामध्ये, काय असतं त्या बातम्यांमध्ये? फील अपसेट बघा मेधा माताजी सांगतायत. बघा, कारण मग का कुठेतरी ते भौतिक जगाबद्दल सगळी माहिती देतंय आणि याने याचं हे केलं, त्याने त्याला दुःख पोहोचवलं, मग याने याचा खून केला, याने याचं इकडे इतकं लंपास केलं, इतकं लुबाडलं, इतके वाईट कृत्य केली. अहो, काय असतं त्याच्या व्यतिरिक्त त्या पेपरमध्ये? आणि फक्त उदासीनताच वाढवू शकते तीच गोष्ट. पण त्याच्याच विरुद्ध बघा, तुम्ही जर या आध्यात्मिक मार्गात आज माझ्याबरोबर बसून तुम्ही अध्ययन करत आहात, मला खरंच सांगा, मी असं म्हणत नाही, पण ह्या श्रवणाने, या कीर्तनाने, या अध्ययनाने तुमच्या मनावरती बघा, तुम्हीच तुमची प्रचिती आणा. तुम्ही मला 18व्या अध्यायाच्या नंतर हे सांगितलं तरी चालेल. 18 दिवस होऊ द्या. कारण म्हणून मग कुठेतरी बघा, आपण तो न्यूजपेपर वाचून कंटाळून 2-3 दिवसात बंद करू. पण हे 18 अध्याय, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे भगवंतांचं जे जे काही भगवंत प्रत्यक्ष मग ह्या मटेरियल युगाबद्दलही सांगतायत आणि भगवंतांना स्वतःच प्रत्यक्ष त्यांच्या स्वमुखातून त्यांनी त्यांच्या विभूती, ऐश्वर्यांचं वर्णनही केलंय. त्याची प्रचिती आपल्याला आज येणारच आहे. अर्जुन प्रत्यक्ष काय त्याच्याबद्दल बोलतोय मग पुढे. आणि म्हणूनच याच्यातनं मिळणारा जो निर्व्याज आनंद आहे, बघा या भक्तांच्या मुखावर बघा, कारण ह्या कीर्तनाने, या संकीर्तनाने जे प्रभुपाद त्यांना भगवंतांविषयी सांगतायत, ज्या आध्यात्मिक मार्गावरती तुम्हाला जे काही समाधान लाभेल त्याला कुठलीही तुलना नाही. मग तो जो आनंद आहे, मग तुम्ही तुमच्या भौतिक जगात जगताच आहे हो. परंतु त्या आध्यात्मिक मार्गावरती अनुसरून कुठेतरी तुम्ही जो आनंद मिळवताय, तो समाधान मिळवताय, त्याच्याशी कशाचीही तोड नाही. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, की माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. असं हे आध्यात्मिक अध्ययन आणि म्हणूनच हा कुठेतरी आध्यात्मिक मूळ स्वभावाशी निगडीत भगवंत सांगतायत. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात, त्यांना मी समज देतो, की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे अभ्युदय. असा हा 9, 10, 8, 9, 10, 11 या 9 आणि 10 मधनं आपण बघा, की हा अभ्युदय जे माझ्याबद्दल बोलता आहे, जी माझ्या सेवेमध्ये तुम्ही आहात आणि जे काही तुम्ही त्या सेवेतून अनुभवता आहात, ते तुम्हाला निश्चितच माझ्याविषयी आणि माझ्याकडे येण्यासाठी आणि म्हणूनच या भगवत धामाच्या मार्गाची कुठेतरी ती सुरुवात दाखवतंय. कारण कुठेतरी तुम्ही स्वतःला त्या भक्ती मार्गावर आणू इच्छिता आहात. आणि कुठेतरी त्या प्रेमाने सेवा मग ही सेवा करताय हो. हे श्रवणम मी काल ज्या 9 तुम्हाला सेवा सांगितल्या त्याच्यापैकी ही मुख्य सेवा आहे. तुम्ही सगळे तुमचे बाकी क्रियाकलाप, तुमच्या ड्युटीज तुम्ही सगळ्या करताय. पण त्याच्यातनंही त्या सगळ्या मॅनेज करून तुम्ही हा 1 तास इथे बसताय आणि भगवंतांविषयी आणि ह्या अध्ययनाविषयी, या भगवद्गीतेविषयी तुम्ही जाणून घ्यायच्या तुमच्या मनामध्ये कुठेतरी औत्सुक्य आहे आणि तेच तुम्ही कुठेतरी जाणता आहे. तुमच्या मनामध्ये शंका नसावी, पण निश्चितच तुमच्या मनामध्ये प्रश्न असावेत, तुमच्या मनामध्ये उत्सुकता असावी आणि त्याच उत्सुकतेपोटी तुम्ही हे भगवद्गीतेचं अध्ययन करताय आणि हे अत्यंत एक सुंदर अशी सेवा करताय भगवंतांची. आपण 12व्या अध्यायात सेवेविषयी खूप जाणणार आहोत. मग भगवंतांनी खूप ऑप्शन्स दिले तो सेवेसाठी सुद्धा. आणि मग कशा प्रकारे तुम्ही भगवंतांच्या सेवेमध्ये आणि त्या सेवेमध्ये जो आनंद आहे, जी अवीट गोडी आहे, जो अमाप आनंद आहे, त्याच्याशी कशाचीच तुलना नाही. मग तुम्ही ती एक सेवा केलीत तर तुमचे 99 मार्ग मोकळे होतात.
अक्षरशः ही प्रचिती तुम्हाला येईल. मग कारण सांगायला हजार कारणं असतात हो. आपल्याला या भौतिक जगामध्ये कारणांची काय कमी आहे. परंतु कारण म्हणण्यापेक्षा त्या सेवेचा जर स्वतः अनुभव घेतला तर निश्चित तुमचे इतर कारणं तुम्ही देणंही बंद होईल आणि तुमचे मार्गही सुकर व्हायला खूप मदत होते. ही प्रत्यक्ष अनुभवातून मी सांगते आणि ही प्रचिती प्रत्येकाला येऊ शकते. पण त्या मनामध्ये कुठेतरी ती श्रद्धा पाहिजे आणि मनामध्ये त्या गोष्टीची ओढ पाहिजे आणि त्या ज्ञानाची ओढ पाहिजे. तेषामेवानुकंपार्थम् अहं ज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा हे सुखदेव गोस्वामी जे मी म्हटलं परीक्षित महाराज जे ज्ञानी मग 4 व्यक्तींपैकी आर्त अर्थार्थी जिज्ञासू ज्ञानींपैकी हे जे जिज्ञासू ज्ञानी व्यक्ती की ज्या प्रकारे किती जिज्ञासा होती त्यांच्या मनामध्ये परीक्षित महाराजांच्या की जाणून घ्यायचं होतं. माझ्या हातात फक्त 7 दिवस आहेत आणि मी जाऊ दे. अरे मला मिळाले 7 दिवस मी आयुष्य उपभोगून घेतो. काय करायचं पुढचं पुढे बघून नाही. कुठेतरी ती जिज्ञासा होती, कुठेतरी ते ज्ञान मिळवण्याची ओढ होती. आणि त्या ओढीपोटी सुखदेव गोस्वामींकडून त्यांनी ते उपदेश केलाय. इथे या चित्रात आपल्याला दिसतंय. हा ज्ञानाचा उपदेश घेतलेला आहे भगवंतांकडून. आणि म्हणूनच या ज्ञानाने त्या अज्ञानपोटी अंधकाराचा नाश झालेला आहे. म्हणून अर्जुनाला भगवंत तेच सांगतायत, की या अज्ञानाचा तुझ्या मनामधले जे भ्रम निर्माण झालेले आहेत, जो काही संभ्रम आहे, जो काही तुझ्या मनामध्ये जे काही चुकीचे भ्रम आहेत, त्या ज्ञानापोटी ते निश्चितच त्या अंधकाराचा, त्या संभ्रमांचा नाश होणार आहे. पण ते ज्ञान महत्वाचे आहे आणि त्या ज्ञानाला आचरण करणं, त्या ज्ञानाचं ॲप्लिकेशन, त्या ज्ञानाला कुठेतरी आपण कृतीमध्ये आणणं हे महत्वाचं आहे. आणि मगच आपण त्या अज्ञानाने उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करू शकतो. तरच आपलं प्रयोजन पूर्ण होऊ शकतं. तरच आपण त्या भगवंतांना जाणण्याच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. या ज्ञानाचं ध्येय जे ज्ञेय आपण 13व्या अध्यायात जाणणार आहोत. या ज्ञानाचं ध्येय एकच असावं, की जे परमात्म्याला जाणायचंय आणि म्हणून हे प्रयोजन तेच असावं. अशा या चतुश्लोकी गीतेतून भगवंतांनी हे स्पष्ट केलेलं आहे, की कशा प्रकारे तुम्ही या संबंधाला दृढ करून त्याचं प्रयोजनापर्यंत तुम्ही नेऊ शकता, प्रयोजनाच्या टप्प्यापर्यंत नेऊ शकता, हे जाणणं महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे आता अर्जुन सांगतोय, अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रं परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यं आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान परमधाम परम परम पवित्र परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत दिव्य आदिपुरुष अजन्मा विभू आहात. नारद असित देवल आणि व्यास यांसारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून बघा परम ब्रह्म परम धाम की तू आहेस, तू पुरुषोत्तम भगवान आहेस, तू परमधाम परम पवित्र आणि परम सत्य ज्या तत्वाला परम तत्वाला अर्जुनाने जाणून घेतलंयस आणि तूच शाश्वत, तू सच्चित आनंद आहेस, की तू शाश्वत आहेस, तू दिव्य आहेस, तू आदि पुरुष अजन्म आणि विभूती, तू विभू आहेस की ज्या सगळ्यापासून निर्माण झालाय तुझ्यापासून. आणि ह्या सगळ्याचं मला आता निश्चितपणे मी हे सगळं मान्य केलेलं आहे. कारण तूच अजन्म आहेस आणि तूच पुरुषोत्तम भगवान आहेस. अर्जुनाला निश्चितच कुठेतरी अर्जुनाला त्याची आता उपरती झालेली आणि अर्जुनाला या सगळ्या ज्ञानावरून हे समजलेलं आहे, की भगवंतच हे ज्ञानाचं ध्येय आणि या भगवंतापासूनच सगळ्याची उत्पत्ती झालेली आहे. मग कुठेतरी बघा, मग कुठेतरी अर्जुन हा भगवंतांचा मित्र आहे. एखादा मित्र मित्राला पुष्टी देतो तसं नाही. तर तो मित्र आहे म्हणून त्याला चांगला म्हणतोय, की तो प्रिय सखा आहे.
म्हणून त्यांना फक्त की तुम्ही मला पटलेले आहात नाही, तर तुम्ही याची पुष्टी आधी इतर ऋषींनी सुद्धा दिलेली आहे, की जे नारद, असित आणि व्यास मुनींसारखे, देवल मुनींसारखे असित मुनी, नारद मुनी या सर्वांनी सुद्धा या वेदांमधून, या भागवतामधून तुमची स्तुती केलेली आहे आणि तुमच्याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे. महर्षींनी तुमच्याबद्दल सांगितलेलं आहे. अनेक वेदांमधून, अनेक शास्त्रांमध्ये याचा पाठपुरावा, अनेक शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे आणि या सर्वांच्या पुढे जाऊन सुद्धा तुमच्याबद्दलच्या सत्याला ज्यांनी पुष्टी दिली, तेच सत्य तुम्ही मला आता तुमच्या स्वमुखातून सांगताय. म्हणजे त्यांनी सर्वांनी तर सांगितलंय, पण तुम्ही स्वतः जे मला हे सांगताय, याचं मला पुरेपूर आता ज्ञान झालेलं आहे आणि पुरेपूर मी या गोष्टीशी सहमत आहे आणि मी हे पुरेपूर स्वीकारलेलं आहे, की तुम्ही भगवंत पुरुषोत्तम आहात. सर्वमेतद्यतं मन्ये यन्मां वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. त्याच्या आधी एक मिनिट माताजी. आता मी तुम्हाला ऍक्च्युली ती एक गोष्ट खूप सुंदर गोष्ट आहे, जे आपण संबंध अभ्युदय म्हणजे या अध्यायावर आपण होतो 11. तर जिथे इथून मला एक सुंदर गोष्ट खूप सुंदर आहे, की कशा प्रकारे मग भगवंतांविषयी करणारी चर्चा आणि या भक्तीमध्ये कशा प्रकारे गोडी ही अवीट गोडी आहे आणि हे ज्ञान कशा प्रकारे किंवा भगवंतांविषयी वाटणारी ती भावना आणि कशा प्रकारे ती दृढ झालेली आहे मनामध्ये. एक खूप सुंदर गोष्ट आहे हो भागवतम पुराण कथेमध्ये, की एक एक ब्राह्मण आणि एका चांभाराची गोष्ट आहे बरं का ती. तर हा ब्राह्मण आणि चांभार, हा ब्राह्मण असतो हा सर्व वेद संपन्न असतो बरं का, आणि हा चांभार हा जोडे बनवणारा असतो, जो प्राण्यांच्या कातडीपासून जोडे बनवत असतो. तर हा प्राण्यांच्या कातडीपासून जोडे बनवणारा चांभार एका वृक्षाच्या खाली, आपल्या झाडाच्या खाली त्यांनी आपलं एक छोटस हे बनवलेलं असतं आणि तिथे तो ती करत असतो, आपल्या उपजीविकेसाठी ती गोष्ट करत असतो. आणि ब्राह्मण हा त्याच्या ठिकाणी स्थित असतो, की तो वेद संपन्न, त्याच्या ज्या काही कर्म असतात ते सगळं तो करत असतो. आणि अशा वेळेला नारद मुनी या दोघांना भेट देतात बरं का. तर पहिल्यांदा नारद मुनी जातात ब्राह्मणाकडे. ब्राह्मण त्यांचं यथेच्छ स्वागत करतो, त्यांची यथेच्छ सेवा करतो, ज्यांना सगळं हवं नको ते सगळं बघतो, त्यांना सगळं पूर्णपणे त्यांना अर्पण करतो, सगळं फलाहार वगैरे देतो आणि त्यांचं उत्तम प्रकारे आदरातिथ्य करतो. आणि हे झाल्यानंतर मग त्याच्या मनात एक प्रश्न उत्पन्न होतो, की तुम्ही आता विष्णूंकडे जाल, तर तुम्ही विष्णूंना विचारा, की मला वैकुंठ वासाला कधी जाता येईल? मी वैकुंठाला कधी जाईन? तर नारद म्हणतात, "ठीक आहे. मी विष्णूंकडे गेलो, की निश्चित तुझा हा प्रश्न विचारेन." नंतर ते ब्राह्मणाकडून उठून त्या चांभाराकडे जातात आणि त्या चांभाराकडे गेल्यावर सुद्धा ते चांभार सुद्धा त्याच्या परीने जे त्याच्याकडे असतं, ते यथेच्छ त्यांची सेवा करतो आणि त्यांना त्यांना तृप्त करतो. आणि मग तो चांभारही उत्कंठेने कुठेतरी त्याच्या मनात येतं, की तुम्ही विष्णूंकडे जाणार असाल, तर विष्णूंना हा प्रश्न विचारा, की मला कधी वैकुंठ वास मिळेल? तर नारद म्हणतात, "ठीक आहे, मी विचारेन." मग नारद विष्णूकडे जातात आणि विष्णूंना हे सांगतात आणि विष्णूंना सांगतात, "असं-असं या दोघांनी हे प्रश्न विचारले, तर याची उत्तरं तुम्ही मला द्याल का?" तर विष्णू सांगतात, की "चांभाराला या जन्माच्या शेवटीच मिळणार आहे वैकुंठवास, पण ब्राह्मणाला 100 जन्म घ्यावे लागतील." नारद चकित होतात हो. नारद म्हणतात, "कसं शक्य आहे? की जो इतका पवित्र आहे, जो ब्राह्मण ज्याने वेदांचा अभ्यास केलाय, वेद पठण केलंय आणि जो असं काही काम करतोय, जो प्राण्यांच्या कातड्यापासून जोडे बनवतोय, त्याला कसं काय जन्म मिळेल?" विष्णू म्हणतात, "हे बघ, मी सांगितलेलं." मग विष्णूंचा शब्द हा शेवटचा शब्द. विष्णूंनी सांगितलंय, त्याच्यावरती कुठे पुन्हा वाद नाही. आणि मग नारद म्हणतात, "ठीक आहे, तुम्ही सांगताय तसंच्या तसं मी उत्तर त्यांना देतो." आणि फक्त ते म्हणाले, की जेव्हा ते विष्णूंनी त्यांना सांगितलं, की ह्याची उत्तरं ऐकल्यावर तुला निश्चितच ते प्रश्न विचारतील. कारण या उत्तराशी किती सहमत असशील, पण ते तुला प्रश्न विचारतील, की मग हे उत्तर देताना भगवंत काय करत होते? विष्णू काय करत होते? तर तेव्हा तू त्यांना एवढंच सांग, की विष्णू सुईच्या टोकातून हत्तीला घालत होते. सुईच्या टोकामधून हत्तीला ओवत होते. एवढं फक्त तू त्यांना सांग. तर ठीक आहे, नारद म्हणजे काय, भगवंतांच्या म्हणजे पडत्या पळाची आज्ञा जसं भगवंतांनी सांगितलंय तसंच्या तसं तो त्या ब्राह्मणाकडे जातो त्याप्रमाणे आणि ब्राह्मणाला सांगतो, की असं-असं विष्णूंकडे गेलो होतो. विष्णूंनी सांगितलं, की तुम्हाला 100 जन्म घ्यायला लागतील. तुम्हाला जेव्हा विष्णू वैकुंठाची प्राप्ती करण्यासाठी. ब्राह्मण चकापतो आणि ब्राह्मण म्हणतो, "शक्यच नाही. असं कसं उत्तर दिलंय विष्णूंनी?" तर तेव्हा विष्णू काय करत होते? हे जे उत्तर दिलं त्यांनी, तेव्हा विष्णू काय करत होते? तेव्हा नारद म्हणतात, की विष्णू असं-असं हत्तीला सुईच्या टोकातून तरीच
तरीच भगवंतांकडून असं चुकीचं उत्तर दिलं गेलंय. तरीच विष्णूंनी असं सांगितलंय. कारण असं ज्या ह्याच्यातनं दोरा सुद्धा ओवायला किती कठीण आहे, त्या सुईच्या टोकातून हत्ती कसा ओवला जाईल हो? तिथे ठीक आहे, नारद मुनी त्याला सांगून तिथून बाहेर पडतात आणि मग ते त्या चांभाराकडे जातात. आणि मग चांभाराकडे येऊन त्याला सांगतात, की असं-असं विष्णूंनी सांगितलंय, की तुला या जन्माच्या अखेरीसच विष्णुधाम, तुला वैकुंठवास मिळणार आहे. तो चांभार आनंदाने वेडा होतो आणि त्याच्या डोळ्यातून पाणी ढळा-ढळा पाणी व्हायला लागतं. आणि तो म्हणतो, "इतकी दया दाखवली मला भगवंतांनी." भगवंत काय करत होते अशा वेळेला, की ज्यांनी मला इतकी दया दाखवली? भगवंत सुईच्या टोकातून हत्तीला ओवत होते. हे ऐकल्यावर तो तो आनंदाने वेडा होतो आणि तो अक्षरशः रममाण होऊन म्हणजे तो कीर्तन करायला लागतो आणि भगवंतांची स्तुती करायला लागतो. तर नारद त्याला विचारतात, "अरे तुला कसं काय हे मान्य आहे? असं शक्य आहे का रे? तू कसं काय असं मानतोस की हत्तीच्या टोकातून भगवंत सुई घालतायत आणि तू त्या गोष्टीला मान्य केलंस? हे तर फॅन्टसी आहे आणि हे होऊच शकत नाही. फॅनाटिक म्हणजे हे कुठेतरी काय म्हणतात ना त्याला न घडण्यासारखंच आहे. कुठेतरी अनबिलिव्हेबल, कुठेतरी आश्चर्य वाटणार आहे. मग तुला कसं काय हे खरं वाटलं?" तो चांभार हो, खूप ज्ञानी नसतो. त्याला खूप कमी ज्ञान आहे. आणि त्या ज्ञानापायी जे काही त्याला माहिती होतं, त्याच्यापायी तो नारदांना म्हणतो, की निश्चितच भगवंतांनी केलं असेल हो हे. आणि मग तो त्या झाडाखाली राहत असतो. त्या झाडाच्या तिथे एक बी पडलेलं असतं. त्या बी घेतो हातामध्ये आणि म्हणतो नारदांना, की या बीमध्ये एवढा वृक्ष सामावला असू शकतो, असे भगवंत सुईच्या टोकातून हत्ती का होऊ शकत नाही? हा विश्वास, ही दृढता, ज्ञान नव्हतं काही. पण जो ब्राह्मण, जो वेदांचं पठण केलंय, वेदांचं अध्ययन, की मीच सर्व जाणतो, मलाच सर्व माहिती आहे, माझ्यापुढे अजून काही नाही. तोच चांभार इतका अज्ञानी असून सुद्धा मनात ही भावना बघा, दृढ विश्वास बघा, ही भावना, ही दृढता, ही भक्तीमधली आणि म्हणूनच हे विचार कुठेतरी ज्या प्रकारे तो विष्णू भक्त असतो, ज्या प्रकारे तो भगवंतांची भक्ती करत असतो, त्याच्यामध्ये ही दृढता असते. हे प्रेम, हे प्रयोजन, हे भगवंतांना जाणण्याचं प्रयोजन. ज्या भगवंतांवर पूर्णपणे विश्वास आहे आणि हेच कुठेतरी या उदाहरणातून सांगायचं, की हे प्रयोजन हेच, की बघा तो अज्ञानी चांभार भगवंतांना नारदांना त्या झाडाचं उदाहरण, की खरी गोष्ट आहे. एवढ्याशा बियाणातून एवढ्या वृक्षाची निर्मिती होऊ शकते. असं हे प्रयोजन, असं हे भगवंतांना जाणण्यासाठी परम ध्येय, भगवंतांना जाणण्याचं, परमतत्वाला जाणण्याचं ध्येय. पुढे जाऊया आपण. सर्वमेतदिदं मन्ये यन्मां वदसि केशव, नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवाधिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने पुरेपूर पूर्णपणे भगवंतांना जाणलंय, की जे ऋषी, मुनी, देवता सुद्धा भगवंताला जाणण्यामध्ये कमी पडलेत कुठेतरी. अशा या भगवंतांना मी जाणलंय, अशा भगवंतांना मी आता स्वीकार करतोय. हे पुरुषोत्तमा, हे भूत भावना, हे भूतेश, की या सगळ्याचं मग अधियज्ञ जो आहे, देवाधिदेव हे सगळ्या कशा प्रकारे संबोधिलंय बघा भगवंतांना. हे जगतपते, या जगताचा स्वामी. खरोखरच तुम्हीच केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. मग ही भगवंतांची जी पराशक्ती, भगवंतांची ही अंतरंग शक्ती आहे, की ज्याने भगवंत स्वतःचं वर्णन, स्वतःच्या विभूती सांगतायत आणि या विभूतींचं वर्णन आपल्याला करायचंय. आणि म्हणून अर्जुन भगवंतांना विचारतोय. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्णा. एक मिनिट हा. हां, ठीक आहे. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे? हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसस्वादन करण्याची इच्छा होते. खूप सुंदर आहे. वाचा खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे मी तेच सांगितलं ना, की कशाप्रकारे, की मग दमत नाहीये हो अर्जुन. अर्जुन थकत नाहीये कुठल्या त्यांच्या ज्ञानाने.
आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुन विचारतायत, की मी तुझं कसं चिंतन करावं? मी तुला आता स्वीकारलेलं आहे. मी तुला पुरुषोत्तम म्हणून स्वीकारलेलं आहे. मी तुला भगवंताला मी स्वीकारलेलं आहे. तू आजन्म आहेस आणि तूच या सगळ्याचा सृष्टीकर्ता, तूच निर्मिती केलेली आहेस. पण मी तुझं चिंतन कसं करावं? आणि कुठल्या भावामध्ये मी कशामध्ये तुझं स्मरण करावं? मी तुम्हाला कसं जाणू? हे भगवान कोणत्या विविध रूपांमध्ये मी तुझं स्मरण करू? हे जनार्दना कृपया आपल्या योग शक्तीचं मग आपल्या ऐश्वर्याचं आणि योग शक्तीचं मला विस्ताराने वर्णन करून सांगा. कारण तुमच्याविषयी तुम्ही जे सांगताय ते मी ऐकताना थकत नाहीये. मग म्हणून मी तुम्हाला त्या वर्तमानपत्राची पण इथे कुठेतरी की ते वाचून, ऐकून बघा मन भौतिक या जगामधून कुठेतरी इतकं ते ऐकून आणि त्रासून जातं. पण हेच अध्ययन, हेच कुठेतरी आपण जेव्हा सत्संग करतोय, पण मनापासून सांगा, मग तिथे श्रद्धा पाहिजे हो. तुम्हाला कोणीतरी बळजबरीने येऊन मग तिथे सुद्धा कुठेतरी कुणाच्या तरी गोष्टीने मग तेही त्याचाही पुढे उल्लेख येणार आहे, की कधी-कधी त्या गोष्टींसाठी काही मग तुम्हाला ती संगत आवश्यक असते, की त्या निमित्ताने तुम्हाला त्या ज्ञानाची परिणिती होते. त्या ज्ञानाचं ज्ञान संपादन केलं जातं. आणि म्हणूनच हे अमृतमयी संभाषणाचं रसस्वादन करायची मला इच्छा होतीये, की तुम्ही जितकं अधिक सांगाल तितकं मला ऐकून घ्यायचंय तुमच्याकडून. आणि मग भगवंत पुढे सांगतायत म्हणून. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मी तुला सूचक अभिव्यक्ती कारण या सृष्टीची निर्मिती ज्यांनी केलेली आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मग त्या सगळ्याचं एक सूचक जी अभिव्यक्ती आहे त्याचं कथन ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत ज्या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत त्याचं वर्णन मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. या सगळ्या भगवंतांच्या विभूतींचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे आणि तेच भगवंत आता कथन करतायत जे या चार्टद्वारे आहे परंतु मी तुम्हाला वाचून दाखवते. हे अर्जुना सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच जीवांचा आदी मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे. तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे. मरुदगणांमध्ये मरीची मी आहे. नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे. वेदांमध्ये सामवेद मी आहे. देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे. इंद्रियांमध्ये मन मी आहे आणि प्राणी मात्रातील चेतना देखील मीच आहे. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे. यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. वसूंमध्ये अग्नी मी आहे. सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वतही मीच आहे. हे अर्जुना पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मी आहे. सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे. जलाशयांमध्ये सागर मी आहे. महर्षींमध्ये भृगु मी आहे. ध्वनींमधील दिव्य ओंकार देखील मीच आहे. यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे आणि अचल पदार्थांमध्ये हिमाचल पर्वत मी आहे. जो आरूढ आहे, जो अचल आहे तो हिमालय पर्वत मी आहे. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे. सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे. गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे. सर्व पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे. अमृत प्राप्ती करिता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वातील अश्व उच्चैश्रवा मी आहे. गजेंद्रांमध्ये ऐरावत मी आहे. तर मनुष्यांमध्ये राजा मी आहे. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे. गायींमध्ये सुरभी गाय मी आहे. प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मी आहे. कामदेव मदन मी आहे आणि सर्पांमधील वासुकी देखील मीच आहे. नागांमध्ये अनंत मी आहे. जलचरांमध्ये मी वरुण आहे. पितरांमध्ये अर्यमा मी आहे. नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव सुद्धा मीच आहे. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे. दमन करणाऱ्यांमध्ये काळ देखील मीच आहे. पशूंमध्ये सिंह मी आहे. पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे. मत्स्यामध्ये मकर मासा मी आहे. तर नद्यांमध्ये प्रवाही नद्यांमध्ये पवित्र अशी गंगा नदी मी आहे. हे अर्जुना सर्व सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे.
सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे. तर्कशास्त्रियांमध्ये निर्णायक शास्त्र मी आहे. अक्षरांमध्ये अकार मी आहे. समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे. सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेवही मीच आहे. सर्व हरण करणारा मृत्यू देखील मी आहे. भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचं कारणही मीच आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी आणि दृढता, क्षमा हे स्त्रियांचे गुण बघा, हे सर्व मी आहे. सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत साम मी आहे. छंदांमध्ये गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे. ऋतूंमध्ये वसंत मी आहे. फसवणाऱ्यांमधलं द्यूतही मीच आहे. आणि तेजस्व्यांचं तेज देखील मीच आहे. विजय मी आहे. साहस मी आहे. आणि बलवानांचं बल देखील मी आहे. वृष्णी वंशीयांमध्ये वासुदेवही मी आहे. पांडवांमधील अर्जुन मी आहे. मुनींमध्ये व्यास मी आहे. महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे. जे विजयेच्छू आहे त्यांची नीती मी आहे. रस्त्यांमधील मौन मी आहे. ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. तसेच हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. अशी हे भगवंतांच्या विभूती या सूचक अभिव्यक्ती आहेत की ज्या भगवंतांनी सांगितलंय. मी प्रत्येकाचं वर्णन नाही, पण जे काही प्रमुख अभिव्यक्ती आहेत ज्या आपण या चित्रामध्ये बघतो आहोत. या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल ऐरावत हत्ती आहे, उच्चैश्रवा अश्व आहे, ब्रह्मा आहे, शिव आहे, नारद मुनी आहेत. सर्वांचं इथे तुम्हाला वर्णन केल्याप्रमाणे आहेत. मत्स्य आहे, अनंत नाग आहे, सिंह आहे. अशा प्रकारे ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत या सर्व आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. या विभूती भगवंतांच्या आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ एक सूचक आहे. त्या अभिव्यक्तींचं फक्त सूचक भगवंतांनी सांगितलेलं आहे. यत् विभूतिमत्सत्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छं त्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांच्या इच्छेतून, भगवंतांच्या आपण म्हटलं की जसं ब्रह्मांड त्यांच्या श्वासातून निर्माण झालेली आहे, तशा इच्छेतून त्या गोष्टी निर्माण झाल्या आहेत. या तेजस्वी अभिव्यक्तींची सुद्धा निर्मिती त्याप्रमाणे झालेली आहे. त्या ऐश्वर्यवान सुंदर विभूतींची निर्मिती त्याप्रमाणे झालेली आहे. हे भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. अथवा बहुनैतेन किम्यातेन तवार्जुन विष्टप्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, एका माझ्या अंशाने की भगवंतांच्या अगदी थोड्या काय म्हणतो ना आपण, जो आविर्भावाने या सविस्तर ज्ञानाला तू जाणून घेतोयस. या विभूतींची काय आवश्यकता आहे की या सगळ्या ब्रह्मांडांची ज्याने निर्मिती केली आहे. मग त्या कृष्णाला जसं आपण म्हणतो की मग याच्यासाठी उदाहरण देताना की एखादी श्रीमंत व्यक्ती असते की अगदी वाटेल तेवढा त्यांचा बिझनेस असतो, वाटेल तेवढं त्यांचं काय म्हणतो ना आपण त्याला की वाटेल तेवढी संपत्ती असते आणि कितीतरी गोष्टी असतात आणि ती व्यक्ती मात्र खूप कठीण आहे हो सगळ्यांना. मग आपण म्हणतो अरे बापरे, नाही एवढी श्रीमंत आहे, मग या भौतिक जगामध्ये ती गोष्ट खूप कठीण आहे. परंतु अर्जुनाला भगवंत म्हणतायत की कृष्णाकडे कुठलाही भेदभाव नाहीये. जरी तो इतका श्रीमंत, जे आपण त्याचं ऐश्वर्य सुरुवातीला 6 ऐश्वर्य की भगवंत श्रीमंत आहेत, ज्यांच्या श्वासातून ब्रह्मांड निर्माण झाली आहे आणि ज्यांनी या पूर्ण सृष्टीची की मग ब्रह्मा हा त्याचा दुसरा निर्माण करताय. पण प्रत्यक्ष निर्माण करता कोण आहे? प्रत्यक्ष मूळ क्रिएटर कोण आहे?
मूळ निर्मिती ही भगवंतांपासून झालेली आहे. या महाविष्णूच्या तत्वातून हे निर्मिती झालेली आहे आणि या ब्रह्माची सुद्धा निर्मिती कशा प्रकारे याला कारणीभूत मी आहे आणि म्हणूनच या विभूती फक्त सूचक आहेत रे. हे ज्ञान फक्त सूचक आहे जिथे मी या सगळ्या ब्रह्मांडांची निर्मिती केलेली आहे. असे हे भगवंत सगळ्यांना या भक्ताला जसं मी म्हटलं की भक्त विशेष आहे. मग भगवंतांना जाणण्यासाठी ही भौतिक प्रकृतीमध्ये भगवंतांचा कुठलाही प्रभाव नाहीये हो. भौतिक प्रकृतीचा भगवंतावर प्रभाव नाहीये. त्यामध्ये तुम्हाला भगवंतांनी निर्मिती करून तो जीव आहे त्याच्यामध्ये, त्या अपराशक्तीमध्ये. पण त्या अध्यात्म स्वभावाला कशा प्रकारे भगवंतांच्या जाणायचंय, हे भगवंतांनी या विभूतींमधनं सुद्धा सूचक केलेलं आहे. या सूचक अभिव्यक्तींनी की जिथे माझ्या थोड्याशा अंशाने सुद्धा या पूर्ण सृष्टीची मी निर्मिती करू शकतो, तिथे या विभूतींना तू जाणून काय करणार आहेस? पण परंतु कुठेतरी अर्जुन बघा, अर्जुन का भगवंतांना हे सांगतायत? कारण भगवंतांनी स्वतःहून या विभूतींचं वर्णन पण नाही केलं. जिथे अर्जुनाने मान्य केलंय, जिथे अर्जुन म्हणाला की मी तुम्हाला स्वीकारले, तेव्हाच भगवंत विभूती सांगतायत. कोणी असं लादत नाहीये. भगवंतांनी लादून सांगितलं की ऐक, मी तुला सांगतो मी इथे आहे, मी इथे आहे, मी इथे. भगवान अर्जुनाला भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे आधी आणि या ज्ञानातून जेव्हा कन्व्हिन्स झालाय, जेव्हा अर्जुनाला पटलंय की हो पुरुषोत्तम भगवान कोण आहे, त्याच्यानंतर मग मी तुला कुठल्या भावामध्ये स्मरू, कशामध्ये स्मरू, हे सांगताना भगवंत विभूतींचं आणि मगच जेव्हा अर्जुनाला पटल्यावर ते त्यांच्या विभूतींचं वर्णन करतात. हे एका उत्तम गुरुचं बघा कसं लक्षण आहे, किती टप्पे आहेत, हे किती घेण्यासारखं आहे आणि म्हणूनच त्याची खूप जसं अर्जुन एक उत्तम श्रोता आहे, एक उत्तम शिक्षक असा असू शकतो, की जो ज्या प्रकारे भगवंतांना विनंती करतो आहे, की त्याला युद्ध करायचं नाहीये, पण त्यांनी असं प्रत्यक्षपणे भगवंतांना न सांगता तो असमंजस झालाय त्याच्या मनातल्या भावना, कारण त्याला कुठेतरी ती करुणा आहे आणि मग भगवंतांनी जाणलंय हो, की त्यांचा तो प्रिय भक्त आहे त्याच्या मनात आणि म्हणूनच त्याला निवडलेला आहे. कुठेतरी उपदेश द्यायला त्याला का निवडलंय? कारण त्याच्या भावना, त्याच्या करुणा आणि तोही योग्य पद्धतीने ते भगवंतांसमोर स्वतःचं औत्सुक्य, स्वतःच्या मनातल्या सगळ्या ज्या काही शंका आहेत, शंका म्हणण्यापेक्षा आपल्या मनातले प्रश्न, पुन्हा शंकेला नाही जागा ठेवत आहे. कारण सगळ्यांचं निरसन केलं जाते. त्या सगळ्यांना उत्तरं भगवंत या उपदेशातून देतात. हे लक्षात. आणि या विभूतींचं ज्ञान घेऊन आपण हा 10वा अध्याय आज इथे समाप्त करतोय. हरे कृष्ण. मग याच्यातनं आपण जाणलेलं आहे की सगळ्याचा उगम कशा प्रकारे, सगळ्याचा प्रलय, जसं मी म्हटलं की या भौतिक आध्यात्मिक युगामध्ये कशा प्रकारे आपण डिफरन्स जाणून घेतलाय, की जिथे या परमात्म्याला जाणायचंय, हे ध्येय काय आहे, या प्रयोजन काय आहे, तर या परमात्म्याला जाणायचंय. ही शुद्ध भक्ती काय असते, जे आपण जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मग भगवंतांच्या जेव्हा अर्जुनाने भगवंतांना स्वीकारलंय, त्यांच्या आपण विभूती जाणलेल्या आहेत सगळ्या. इथे आपला अध्याय संपलाय. कोणाला काही प्रश्न असतील तर माताजी अनम्यूट करा. येस माताजी, अनम्यूट केलंय. कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. मेधा माताजी, मेधा माताजी अनम्यूट करा आणि तुमचा प्रश्न विचारा. ओके, ठीक आहे. मी म्यूट झालेली. मेधा माताजी बोला. हरे कृष्ण. हा, अनम्यूट हो. अनम्यूट करा तुम्ही. झालंय अनम्यूट. एक मिनिट हा. हा बोला. अनम्यूट आहे मी. ऐकायला येतं का? हो येस माताजी बोला ना. सॉरी, माझं जरा मराठी एवढं चांगलं नाही आहे. नाही नाही बोला हो. मी गोव्याकडे आहे. तर मला माझ्या मनात अशी शंका आहे की गोव्याकडे आमचे कुलदैवत वगैरे असं असतं. तुमचा आवाज थोडा तुटतोय माताजी. आता येतं कसं ऐकायला? हा हा बराच येतोय. तर गोव्याकडे ना आम्हाला म्हणजे सवय असते की कुलदैवत असं असतं आमचं. हा हा. ओके, तो म्हणजे माझ्या मनात असं आहे की आता 47 इयर्सची आहे, एवढ्या वर्षापासून कुलदेवीची आराधना केली आणि आता म्हणजे कृष्ण मेन आहे असं म्हणतात. म्हणजे मला जरा त्याबद्दल जरा कन्फ्युजन आहे. आता काय करायचं? नाही तुमचा आवाज खूप तुटतोय, त्याच्यामुळे वाक्य मला पूर्ण कानावर येत नाहीये तुमचं.
जर मनात असे म्हणजे हे आहे की आय हॅव गॉट अ डाऊट इन माय माइंड, म्हणजे लाईफ टाइम आम्ही कुलदेवीची आराधना केली. आता ऐकू येतं का? हो, येतंय, पण मधून तुटतोय ना, त्यामुळे पूर्ण वाक्य कानावर येत नाहीये मी माझ्या. टाइप करू का? टाइप करते मी. हां, प्लीज, प्लीज टाइप करा म्हणजे मला अजून मग आणि मग बोलूया आपण. तोपर्यंत कोणी इतरांनी संजना माताजी, हरे कृष्ण बोला. हरे कृष्ण संजना माताजी. तोपर्यंत बोला तुम्ही माताजी. हरे कृष्ण माताजी. बोला. हा माताजी, मला एक प्रश्न होता की आपण एक अध्यायामध्ये शिकलेलो की श्रीकृष्णाने विवस्वान सूर्यदेवाला 120 दशलक्ष आधी भगवद्गीता सांगितली होती, बरोबर? गर्ग संहिता वाचते, त्याच्यामध्ये स्टार्टिंगला असा उल्लेख आहे की जेव्हा पृथ्वी माता जेव्हा त्रासली होती सगळं, तेव्हा ते ब्रह्माकडे गेलेले आणि ब्रह्मदेवांनी त्यांना विष्णूकडे घेऊन गेले, सगळे विष्णुदेवांकडे. आणि त्याच्यानंतर विष्णुदेवांनी सांगितलं की असं असं करून एक धाम आहे, तिथे कृष्ण आहे, ते तुमचं प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह वगैरे करतील. पण मग जेव्हा ब्रह्मदेव वगैरे तिकडे गेले, सगळे देव वगैरे तिकडे गेले, तर त्यांना हे काहीच माहिती नव्हतं की असं करून देव पण आहेत, की श्रीकृष्ण करून देव आहेत आणि त्यांचा असं धाम वगैरे सुद्धा आहे. तर ते त्यांना सगळं नवीन वाटत होतं. तर हे जरा सांगाल का माताजी? कारण की हे तुम्ही कशात वाचलं? ब्रह्मसंहितेमध्ये? हा, गर्ग संहितेमध्ये, गर्ग गर्भ संहिता. गर्भ माताजी कसं हा. आहे ना की म्हणजे मी ऑनेस्टली सांगते की मी माझ्या वाचनात हे आलेलं नाहीये. आता आपण जो फोकस आहे ना माताजी, हा पूर्णपणे भगवद्गीतेवर आहे. ओके. हा पूर्णपणे जी ही परंपरा म्हणजे ही जी जशी आहे तशी जी प्रभुपादांची आपण भगवद्गीता ह्याच्यावर पूर्ण फोकस आहे माताजी. मग अशा बऱ्याच गोष्टी आहेत की आपण जे शास्त्रामध्ये आपण पुराणामध्ये किंवा कथा वाचलेल्या आहेत. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की म्हणजे आता तुम्ही जर भागवत म्हणाल, आता याचा जो संदर्भ म्हणून मी जे हे सांगतेय, कारण हे पूर्णपणे या भगवद्गीतेशी निगडीत आहे माताजी आता. की जे हे गुरु परंपरेने ही जी भगवद्गीता आपल्यापर्यंत आलेली आहे त्याच्याशी निगडीत आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला ज्ञान कुठलं तुम्ही घेताय हे चुकीचं असेल मी म्हणत नाही. पण त्याचे संदर्भ पडताळून बघा आणि तुम्ही हो, हे हो. तात्पर्य वाचा आणि मग कारण तुम्ही अशा गोष्टी जोडू शकत नाही एकमेकाला. कारण हो. हे जे मी सांगतेय हे पूर्णपणे जे प्रभुपादांनी जशी आहे तशी हे पूर्ण भगवद्गीतेशी निगडीत आहे माताजी. पूर्ण फोकस आता भगवद्गीतेवर आहे. त्यामुळे मी हो, हो. इतर गोष्टी चुकीच्या आहेत असं कुठलंच तुम्हाला सांगणार नाही. पण तुम्ही पडताळून बघा. तुम्ही स्वतः याचं तात्पर्य वाचा आणि मला जर काही वाचनात आलं, तर मी निश्चित प्रयत्न करीन तुम्हाला काही संदर्भ देण्याचा. हो, हो. धन्यवाद निश्चित माताजी. माताजी, हरे निश्चित. हरे हरे कृष्ण.